So last time we started with deriving del dot z. That time we took a small cube of dimensions delta x, delta y and delta z, delta x, delta y and delta z, and we put this we wanted to arrive. So what we did, what we used for Gauss-Floyd point form, there we had talked about flux over the closed surface. Like that, here we talk about the current density over closed surface. So right, left, bottom, top, front, back. We made small mistake in last time derivation. It was because of oversight, not that to test you. What was that mistake? I am sure that at a tutorial most of you must have found out that, right? So when we talk about flux, so not flux, current density over the right face. Current density over the right face, I can also say to be current. Are you getting me? When I say current density over the right hand surface is equal to net current on the right hand side. Are you getting me? So I write, what would be I write? I write would be J right into I right would be J right. मैम काय सोपा काही रॉकेट सायन्स नाही आहे. J right into काय नाही into म्हणता येईल का? J is vector. मग काय म्हणता येईल? लक्षात मागच्या वेळेस थोडंसं चेंज आहे. J नेट काय म्हणजे मॅम ते हे असं मी कुठल्या दुसऱ्या वर्गात गेलोय किंवा तुमच्या वर्गात दुसरं कोणतरी आलंय असं काय नाही आहे. कंटिन्युएशनच आहे. आणि कोइन्सिडेंटली आपण काय शिकतोय? इक्वेशन ऑफ कंटिन्युटी. तर कंटेंट कंटिन्युटी सुद्धा आहे का नाही तुमच्या लक्षात येत नाही आहे. आय राईट हा काय येईल? व्हॉट इज जे करंट डेन्सिटी. आय राईट म्हणजे काय येणार? net outgoing current through the right hand surface of the small infinitesimally small cube. I right is net outgoing current through right hand side surface of delta dimensions delta y delta z of the cube. मग तो किती येईल? ते एकच आलं पाहिजे. एक आलं की पुढे सगळे येते. ते कसं लिहिता येईल तुम्हाला? आय राईट इक्वल टू, आता आय राईट तर जे राईट असं मी म्हणू शकतो का? जे राईट इनटू का काय? जे वेक्टर आहे त्यामुळं जे वेक्टर आहे एरिया किती आहे? डेल्टा वाय डेल्टा झेड. आणि त्या एरियाची डिरेक्शन कुठली आहे? आय कॅप किंवा एक्स. बरोबर. मग काय लिहू शकेन मी? आय राईट इक्वल टू एरिया किती? डेल्टा बऱ्याचदा कोड रबरापेक्षा पान नवीन घेतलं तर चांगलं होईल. तुम्हाला लक्षात येत असेल कोडत राहण्यापेक्षा नवीन पान घेतलं सोपं पडते. असं कोपऱ्यात काढूया तो.
right is equal to डेल्टा y, डेल्टा x आणि डेल्टा z हे स्केलर्स आहेत, या व्हॅल्यूज आहेत, या वेक्टर्स नाही आहेत. तर म्हणजे एरिया काय असणार आहे, डेल्टा y डेल्टा z, डेल्टा y डेल्टा z, म्हणजे ते कुठतरी येणार आहे, डेल्टा y डेल्टा z येणार आहे. आणि म्हणजे एरिया वेक्टर काय आला, डेल्टा y डेल्टा z आणि I, बरोबर. एरिया वेक्टर डेल्टा y डेल्टा z I. मग I राईट काय येईल, I राईट काय येईल, I राईट काय येईल, काय यायला पाहिजे, डॉट प्रोडक्ट ऑफ जे राईट into area is j right dot आणि याच्याकरता आपण इथं वेक्टर काय लिहायची गरज नाही आहे, बरोबर. j right dot delta x delta y I. आता ह्याच्यामध्ये एक ॲझम्पशन आहे, हे उत्तर परफेक्ट नाही आहे, एक ॲझम्पशन आहे म्हणजे ते आता एका आपण थोडं पुढं जात गेलो की प्रत्येक वेळी मग ते ॲझम्पशन सांगायची गरज नाही, ते ॲज्युम होतं, पण सुरुवातीला सांगायची गरज आहे. यात ॲझम्पशन काय आहे, जे राईट जो काही आहे तो पूर्ण सरफेसवर सेम आहे का, तर सरफेस खूप छोटा आहे, त्यामुळे त्याच्यातल्या ज्या व्हेरिएशन्स आहेत त्या निग्लिजिबल आहेत, निग्लिजिबल आहेत. ऍक्च्युली का निग्लिजिबल ते पाहतात. जे राईट डॉट म्हणजे काय ना, जे राईट आपण काय म्हणू शकतो, what is j right, jx right plus jy right plus jz right, बरोबर. jx right plus jy right plus jz right, is it okay. jx right delta x delta y, jx right हा स्केलर आहे, j right म्हणजे काय, jx right I plus jy right j plus jz right k. डॉट प्रोडक्ट घेताना j आणि k चं 0 होईल आणि I चा jx right डेल्टा x डेल्टा y. मग आता jx right हा जरी पूर्ण एरियात सेम नसला तरी आपण त्या एरियाच्या मधला तो आहे असं गृहीत धरतो आणि बदल जे काही असतील अलीकडे पलीकडे ते कॉम्पेन्सेट होतील. म्हणजे जे एक्स राईट कॅन बी व्हेरी वेल अज्युम्ड टू बी ॲट द सेंटर पॉइंट ऑफ द एरिया डेल्टा वाय डेल्टा झेड. मग आता सिमिलरली तुम्ही हे काय लिहू शकाल, आय लेफ्ट इक्वल टू काय लिहू शकाल, आय लेफ्ट जे एक्स लेफ्ट. आणि इथं मात्र ते सेम नाही आहे, फरक आहे, कारण तो फरक थेट आन्सर प्रभावित करतो. इथले चेंजेस आहेत ते काय करतात, इकडचा इकडे कॉम्पेन्सेट करतो, पण इथं कसं आहे इथला आणि इथला, मग तिथे ऍव्हरेज घेता येत नाही. म्हणजे दोन एकात बघा 0 मार्क पडले, एकात 100 मार्क पडले, त्याचं 50 ऍव्हरेजला अर्थ नाही त्या. सो जे एक्स लेफ्ट डेल्टा एक्स डेल्टा वाय, जे एक्स लेफ्ट डेल्टा एक्स डेल्टा वाय. आय लेफ्ट नेट आउट म्हणतोय मी, आउट म्हणतोय. मग आय लेफ्ट आय राईट, आय टॉप आय बॉटम, आय फ्रंट आय बॅक. मग व्हॉट इज नेट आय, नेट करंट आउटसाइड, नेट करंट फ्लोइंग आउटसाइड दॅट स्मॉल व्हॉल्यूम. तो किती आहे, तो किती येईल, डेल्टा जेड कॉमन आहे. आणि इथं काय आहे जे एक्स. आता इथं फक्त चुकतंय काय, राईटला
डॉट प्रॉडक्ट जो घेतो, राईटला डॉट प्रॉडक्ट जो घेतो तो कसा आहे, जे एक्स त्या दिशेला आहे आणि एरिया पण राईट हँड सरफेसचा जो आहे तो आय आहे. लेफ्ट हँड सरफेसचा एरिया काय आहे, डेल्टा एक्स डेल्टा वाय काय आहे, लेफ्ट हँड सरफेस एरिया काय, राईट हँड सरफेसचा काय सांगितलं, एरिया वेक्टर डेल्टा एक्स डेल्टा वाय आय. लेफ्ट हँड साइडचा काय, नाही लेफ्ट हँड साइडचा डेल्टा वाय डेल्टा झेड आय राईट हँड साइडचा वेक्टर एरिया वेक्टर. लेफ्ट हँड साइडचा एरिया वेक्टर डेल्टा वाय काय आहे, हॅलो एरिया काय, एरिया तो एरिया तो त्याच्यावर येते, हॅलो एरिया तिथे यायला लागेल याच्यावर. एरिया लेफ्ट हँड साइडचा एरिया वेक्टर काय, डेल्टा वाय डेल्टा झेड ह्या आउटवर्ड मायनस आय. म्हणून डॉट प्रॉडक्ट काय येणार, ही व्हॅल्यू आहे. जे एक्स मात्र ह्या दिशेला आहे, एरिया ह्या दिशेला आहे, म्हणजे डॉट प्रॉडक्ट बरोबर. इथे काय येणार, जे एक्स राईट मायनस जे एक्स लेफ्ट. सॉरी काय चुकलं, लक्षण होतं. डेल्टा वाय डेल्टा झेड बरोबर. हा लेफ्ट राईट झाला, प्लस काय ना जे वाय टॉप मायनस जे वाय बॉटम डेल्टा एक्स डेल्टा झेड प्लस जे फ्रंट आणि बॅक, फ्रंटला झेड. जे झेड फ्रंट मायनस जे झेड बॅक डेल्टा एक्स डेल्टा वाय. बरोबर आहे. आता जे एक्स राईट मायनस जे एक्स लेफ्ट हे मी काय म्हणू शकतो, जे एक्स राईट मायनस जे एक्स लेफ्ट हे मी काय म्हणू शकतो, कशा फॉर्म मध्ये म्हणू शकतो. आणि हे डायव्हर्जन्स आपण डिराईव्ह केले ऑलरेडी चार्ज करता. जे एक्स लेफ्ट आणि जे एक्स राईट म्हणजे डाव्या सरफेसवर असणारा एक्स कॉम्पोनंट आणि उजव्या सरफेसवर असणारा एक्स कॉम्पोनंट. डाव्या आणि उजव्या सरफेस मध्ये फरक किती आहे, किती डिस्टन्स आहे, डेल्टा एक्स. 2 मिनिट विचार करा आणि त्याला काहीतरी सबस्टिट्यूट सुचवा. काही इथं काहीतरी एक्स आहे, इथं एक्स प्लस डेल्टा एक्स आहे. जे एक्स लेफ्ट जे एक्स राईट. कॅन आय से डेल्टा एक्स बिंग व्हेरी स्मॉल जे एक्स राईट इज इक्वल टू जे एक्स लेफ्ट. याच्या इतकं सोपं माझ्या मते तुम्ही कुठेही
तो कसं फोडतोय त्याच्यावर. कुठंही जावा, इतकं सोपं हे आपल्या युट्यूब व्हिडिओ सोडले तर कुठेही तुम्हाला मिळणार नाही. आणि मिळालं तर सांगा, म्हणजे आपल्याला त्रास तरी किती होतील. Jx right equal to Jx left प्लस, हे काय सोपं आहे, म्हणजे अगदी ह्यात काही ना, हे म्हणजे माझे ह्या सेमिस्टरचे मार्क, मागच्या सेमिस्टरचे मार्क, हे दोन लिहितो. मार्क्स सेकंड सेम इज वन फॅक्टर, मार्क्स फर्स्ट सेम इज अनदर नंबर. मग मी असं कधी मिळू शकतो, मार्क्स सेकंड सेम इक्वल टू मार्क्स फर्स्ट सेम प्लस डिफरन्स इन मार्क्स. काय ते, म्हणजे याच्या इतकं सोपं कुठेही नाही आहे. म्हणजे बरोबर आहे, Jx राईट इक्वल टू Jx लेफ्ट प्लस काय देणार, डेल्टा Jx, बरोबर, डेल्टा Jx. म्हणजे मग असा जो I चा फॉर्म्युला होता तो काय होणार, Jx राईट इक्वल टू Jx लेफ्ट प्लस डेल्टा Jx मायनस Jx लेफ्ट, म्हणजे काय होणार, हे ब्रॅकेट काय होणार, डेल्टा Jx, बरोबर. सो I इज इक्वल टू डेल्टा Jx आणि काय येणार, बाकीचं आहे तसं, बाकीचं काय, डेल्टा Y डेल्टा Z प्लस पुढचं काय येणार, डेल्टा Jy डेल्टा X डेल्टा Z प्लस काय येणार, डेल्टा Jz डेल्टा X डेल्टा Y, बरोबर. आता ह्याच्या पुढची स्टेप काय असेल सांगा बघू तुम्ही, काय करायचं असेल तर आता काय करायचं, ह्याच्या पुढे काय करायचं, या मला काहीतरी करायचं. आता काय करायचं, सोपं काय, म्हणजे डेल्टा एक्स ना भागायचं, डेल्टा एक्स गुणायचं, म्हणजे काहीच करायचं नाही. इथं म्हणजे काहीच करायचं म्हणजे व्हॅल्यू बदलायची नाही. डेल्टा एक्स अपॉन डेल्टा एक्स अपॉन डेल्टा एक्स, डेल्टा वाय डेल्टा झेड डेल्टा एक्स. इथं डेल्टा जे वाय अपॉन डेल्टा वाय डेल्टा एक्स डेल्टा झेड आणि काय आला, डेल्टा वाय प्लस डेल्टा जे झेड अपॉन डेल्टा झेड आणि काय आलं, डेल्टा एक्स डेल्टा वाय डेल्टा झेड. आता सगळ्यात सोपं काय पुढचं, डेल्टा एक्स डेल्टा वाय कॉमन करायचं आणि ब्रॅकेट मध्ये काय होतं, डेल्टा जे एक्स अपॉन डेल्टा एक्स प्लस डेल्टा जे वाय अपॉन डेल्टा वाय प्लस डेल्टा जे झेड अपॉन डेल्टा z is equal to डेल्टा x डेल्टा y डेल्टा z. आणि हे काय आलं, नेट आउटगोइंग I, नेट आउटगोइंग I, बरोबर, नेट आउटगोइंग I. आणि हे कशा करता झाले आहेत, हे काय, बरोबर. आता पुढं as delta x delta y and delta z tend to 0, what this becomes, and this is derivative with only one thing to be taken at a time. So we can't write dz by dx, but we would write dabba jx upon dabba x plus dabba jy upon dabba y plus dabba jz upon dabba z, right. आणि ते काय घ्यायचं, इकडे नको ते इकडे घ्यायचं. आणि आय म्हणजे काय आहे, आय म्हणजे हे
dq by dt. आता हे ठरवू. बरोबर. मग आता पुढं d by dt इथं काय आहे q आहे आणि तो मी आत घेतो डेल्टा x डेल्टा बाय डेल्टा z. डेल्टा x डेल्टा बाय डेल्टा z. बरोबर. आता q अपॉन दिस हे काय, दॅट इज हा q ऍक्च्युली आय घेताना मी डेल्टा क्यू घ्यायला पाहिजे, स्मॉल आहे म्हणून इट डझंट मॅटर मच. इथे पण डेल्टा घ्यायला पाहिजे होतं. डेल्टा का तर हे स्मॉल आहे म्हणून, तसं काय फार त्या डेल्टा घेतलं काय नाही घेतलं काय त्यांना फरक पडत नाही. So it's a delta. So what is this? Q by V is rho V, volume charge density. So d rho V by dt, and here right hand side काय dabba by x I plus dabba by x z plus dabba by x dabba by z plus dabba by z k into dot product with z, zxi plus zyk plus zz, zxi plus zyz plus zzk. So this is del dot z, del dot z. आणि ऍक्च्युअली काय आहे, एक थोडी साइनचा एक इथे इश्यू येतोय. सो फायनल आन्सर इज del dot z is equal to net, it is net outgoing current आहे, net outgoing current. त्यामुळे इथं हे काय आहे, नेट आउटगोइंग करंट असल्यामुळं आय आउटगोइंग आहे. त्यामुळे तो व्हॉल्यूम मधलाच इफ यू से क्यू इज चार्ज इन द एनक्लोज व्हॉल्यूम, तर तो काय येणार चेंज निगेटिव्ह. नेट आउटगोइंग करंट म्हणजे आतला चार्ज कमी होतोय. बरोबर. म्हणजे आय इज इक्वल टू डी क्यू, मला चुकलं होतं, क्यू बाय टी नाही, आय इज इक्वल टू डी क्यू बाय. आता इथं डेल्टा हा काय फार काय महत्व नाहीये डेल्टाला, पुढे घ्यायचं म्हणून घेतलंय आपण, पण इट निघली डी डेल्टाला काय फार माहित नाही, पण मायनस हे महत्वाचं आहे. त्यामुळे नेक्स्ट हे इथं मायनस, त्यामुळे डेल डॉट झे इज इक्वल टू मायनस डॅबा रो व्ही घ्या किंवा नसलं तरी चालतंय, नसेल तर रो म्हणजे व्हॉल्यूमच्या डेन्सिटी समजतं. डेल डॉट झे इज इक्वल टू मायनस डॅबा रो बाय डॅबा टी इज इक्वेशन ऑफ कंटिन्यू. It is very most significant derivation in electromagnetic engineering. म्हणजे प्रत्येक पॉइंटला करंट चार्ज डेन्सिटी आहे, आणि डायव्हर्जन्स ऑफ करंट चार्ज डेन्सिटी म्हणजे जर एका ठराविक एनक्लोज व्हॉल्यूम की जो श्रिंक होतोय तिथून करंट बाहेर पडत असेल नेट, तर आतला चार्ज कमी होत असला पाहिजे. तिथं करंट येत असेल तर आतला चार्ज वाढत असला पाहिजे. पण नेट आतला चार्ज कॉन्स्टंट आहे, तर करंट येत असला पाहिजे, पलीकडे असला पाहिजे. म्हणजे डेल डॉट झे इज net outgoing current through a closed surface, over a closed surface which encloses a volume, and when net outgoing is there, charge is bound to decrease or increase depending upon its positive or negative value. Now
I is vector, so we take a simple thing. Conductor आहे, कंडक्टरचं हे कसं असतं, रेझिस्टन्स कसा असतो कंडक्टरचा, R इज इक्वल टू, एक कंडक्टर घेतला अगदी साधा कॉपर कंडक्टर, कंडक्टरचा रेझिस्टन्सचा फॉर्म्युला अगदी त्याचा युनिफॉर्म आहे, युनिफॉर्म क्रॉस सेक्शनल एरिया आहे, सेम मटेरियल आहे, ओव्हर लाईन, तर काय येतो, व्हॉट इज दॅट, काय फॉर्म्युला आहे, कंडक्टिव्हिटी किंवा रेझिस्टिव्हिटी रो एल बाय ए, बरोबर आहे, रो एल बाय ए. आता आपण ओहम्स लॉ पॉइंट फॉर्म काढतोय, तर आय आता हे युनिफॉर्म आहे, पण युनिफॉर्म असेल का नसेल, मध्ये मटेरियल वेगवेगळं टाकलेलं असू शकतं, मिक्स सगळं असू शकतं, युनिफॉर्म असतो प्रश्न नाही. मग आयच्या बाबतीत मी काय लिहू शकतो, आयच्या बाबतीत मी डू ॲग्री, जे ए बरोबर आहे काय, जे ए इज इक्वल टू आर काय, रो एल बाय ए, म्हणजे काय येणार, ए अपॉन रो एल व्ही, बरोबर आहे, अगदी सोपं आहे, इतिहासाचं सोपं आहे, कुठं नाही आहे. ए कॅन्सल झालं, जे इक्वल टू 1 अपॉन रो व्ही अपॉन एल, बरोबर आहे. रो म्हणजे काय, रेझिस्टिव्हिटी, 1 अपॉन रोला काय म्हणतो आपण, कंडक्टिव्हिटी, म्हणजे जे वेक्टर आहे पण इथं असं धरलं हे गृहीत धरायचं, आणि जे इक्वल टू सिग्मा व्ही बाय एल. व्ही बाय एल काय, कशा तुम्ही हे करू शकाल त्याला, व्ही अपॉन, इथं सरळ धरलेला आहे पण स्ट्रेट आहे, व्ही बाय एल, एक करंट असा असेल तर व्होल्टेज इकडून इकडं कमी होत जातं, इकडून इकडं कमी होत जातं. व्ही बाय एल, व्हॉट इज डेल ऑफ व्ही, डॅबा बाय व्ही बाय डॅबा एक्स प्लस डॅबा व्ही बाय डॅबा वाय प्लस डॅबा व्ही बाय डॅबा झेड. इथं मी काय करतोय, वाय एका दिशेने, वाय जर बदलच नाही आहे, त्यामुळं डेल व्ही विल बिकम, हे काय डोक्यात येते का, डेल व्ही म्हणजे काय, स्केलर क्वांटिटी, डेल म्हणजे डॅबा बाय डॅबा एक्स दॅट स्केलर क्वांटिटी प्लस डॅबा बाय डॅबा वाय दॅट स्केलर क्वांटिटी प्लस डॅबा बाय डॅबा दॅट स्केलर क्वांटिटी. जर वाय जे बदलत नसतील तर काय, डॅबा बाय डॅबा एक्स किंवा मी एल म्हणू शकतो तिकडे, डॅबा बाय डॅबा एल. आणि युनिफॉर्म असेल तर डॅबा डी जर का लिनियर असेल तर युनिफॉर्म असेल, स्पीड माझा कॉन्स्टंट आहे, तर डॅबा किंवा डी बाय डी व्ही बाय डी एल इज इक्वल टू, जर सगळं कॉन्स्टंट असेल तर डी व्ही बाय डी एल इज इक्वल टू व्ही बाय एल, डी व्ही बाय डी एल इज इक्वल टू व्ही बाय एल. सो आय कॅन राईट व्ही बाय एल इज E, J is equal to sigma E where both are vectors. V by L is E actually. V by L is E. So J is equal to sigma E. Is it right? So this is Ohm's law at point form. J just किंवा current density J means at every point at sigma काय आहे, त्यात सगळ्यात महत्वाचं sigma, if there is a pure dielectric, if there is a pure dielectric what will happen, व्हॅक्यूम आहे, व्हॅक्यूम
E आहे पण करंट नाही का? कॅरियर्स ना तो वेगळा विषय घेऊ, पण आणखी ह्याच्यावरून सुद्धा लगेच इन्स्टंटली उत्तर जाईल असं. व्हॅक्यूम is everywhere, but J is not, J is zero in most of the cases where there is a vacuum or a pure dielectric. Ka? Sigma is zero. For vacuum or for pure dielectric, sigma is zero. As sigma is zero, electric field is there. Actually, when we move to wave theory module, electromagnetic waves module, you find that sun to earth, light is electromagnetic waves. So in the entire vacuum, there is electric field which changes directions, but there is no current. There is no current density. Therefore, as the conduction current is zero, there is a theme of displacement current that we will discuss later on. So J equal to sigma E, J equal to sigma E is Ohm's law at point form. Now we move for capacitance. We introduce capacitance, and that will bring to the end of the session. Remaining things can be put up in tutorial and assigned some tough task. So what is the construction of capacitor? Construction of capacitor is a conducting plate which is assumed to be a superconductor. Means charge gets distributed throughout. Two parallel plates. A charged capacitor means both plates are, actually when we say that charge across capacitor is Q, what does it mean? Charge across capacitor is Q, what does it mean? The top plate is charged with plus Q and the bottom plate is charged with minus Q. It's not that the charge, one plate charged and other plate not charged is not said to be charged capacitor. Actually, what will happen if you charge a capacitor and then, means this itself is so huge area to think, असा capacitor charge केला आणि त्या प्लेटच्या बाजूला नेल्या तर काय होईल, आणि दुसरी साधी प्लेट आणली तर खूप विचार करण्यासाठी, means there is so much potential for friction in this area. So now derive the formula, and let us, everything is in vacuum, so or even we say air is as good as vacuum. Atmosphere, dielectric constant of atmosphere is as good as epsilon naught, right? So if area of the top plate is A, area of the bottom plate is again A. किंवा ते अशा सेमी सर्क्युलर प्लेट घेतल्या आणि त्या फिरवल्या, चार्ज करायचा एकावर एक ठेवून आणि त्या फिरवायच्या, काय होईल? So how will we derive the formula for capacitor? Means if it is charged with Q, what is capacitor? Q is equal to C into V. Q is C into V. Charge across capacitor and voltage across capacitor are proportional, and the proportionality constant is C, or C is equal to Q by V. C is equal to Q by V is the formula. So what is C? You learnt maybe in 11th, 12th. Epsilon A by D. But how to derive that? Actually, epsilon A by D तुम्ही derive केलेलं नाही, ते आहे सांगितलं गेलं. So how do we derive here? A plate of capacity, plates of area A, separated by distance D, filled in by dielectric constant, material of dielectric constant epsilon. So what will happen then?
if I put plus Q charge on the top plate and minus Q charge on the bottom plate, the plates are sufficiently large. Very sufficiently large. So what will electric field the top plate will create? I said plates are sufficiently large. So there is some assumption actually, which is not exactly correct, but it's all right. No much issue. So what will be charge? What will be electric field E? I said that the plates are of superconductor. Plates are of superconductor. So when charge Q is distributed on the top plate, what is surface charge density of the top plate? Rho S would be plus Q by A. And what would be surface charge density of the bottom plate? Rho S top. And rho S bottom minus Q by A. I said that, so it is surface charge. I said that plates are sufficiently large so that you can consider infinite plate formula. Infinite plane charge formula you can use. So what would be the electric field E because of top plate here? काय येतं? Electric field E because of top plate. काय आहे? फॉर्म्युला आठवतोय का? Second weak. Rho S upon, it is independent of distance. Rho S upon the electric field because of an infinitely long surface carrying surface charge rho S. दिलाय ग्रुप फॉर्म्युला दिलाय? फॉर्म्युला दिलाय कुठे? म्हटलं लेक्चर्स टू स्टोर करून ठेवले असते. या नोट्स या नोट्स कारण वही लागत नाही ना, मोबाईलवर स्टोर करता येतं. ई नोटबुकवर लिहिलं असेल लेक्चर असं वाटतं. मग ई नोटबुक आता आपण एक हे करू पाहिजे, स्कॅनिंग करून मी जे हे करायला सांगतो नोट्स अपलोड, तर गुगल क्लासरूममध्ये ई नोटबुक कॅन बी अपलोडेड. वर्गात तुम्ही लिहून ठेवलं असेल. काय व्हॉट इज ई? इथं काय या टॉप प्लेट मुळे या दोन एरिया दोन प्लेटच्या मध्ये ई किती असेल? फॉर्म्युला काय आहे? rho S upon 2 epsilon epsilon naught. rho S upon 2 epsilon. या साईडला इथं किती? सेम. या प्लेट मुळे हे निगेटिव्ह चार्ज आहे. निगेटिव्ह चार्ज असल्यामुळं कसं येणार? इथं असं आणि इथं असं. म्हणजे या प्लेटच्या बाहेर ह्याच्यामुळे असं आहे आणि ह्याच्यामुळे असं आहे, ते कॅन्सल म्हणजे फील नसणार. या प्लेटच्या ह्या साईडला ह्याच्यामुळे असं आहे, ह्याच्यामुळं असं आहे नसणार. आतमध्ये ह्याच्यामुळे असं ह्याच्यामुळे असं आहे. त्यामुळे काय होणार? नेट इलेक्ट्रिक फील्ड इनसाइड because of top plate is rho S upon 2 epsilon, because of bottom plate rho S upon, आता मायनस मी इथे दिशेमध्ये घेतलंय, सो प्लस rho S upon 2 epsilon म्हणजे rho S upon epsilon. What will be E? E here would be rho S upon epsilon is E. Rho S upon epsilon is E. So what is V? E constant आहे. E is del V. एकाच दिशेने येतं सगळं. डेल म्हणजे डॅबा बाय डॅबा एक्स. आता इथं आपण दोन्ही दिशा स्मॉल डी म्हणलंय, तर डॅबा बाय डॅबा एक्स आणि कॉन्स्टंट आहे, त्यामुळं E is del minus del V. So I can write E is equal to here V by D. आणि मायनस से मी दिशेमध्ये बरोबर लक्षात घेतो, प्लस कुठे मायनस कुठे. E is V by D. What is E? Rho S upon epsilon
is equal to V by D. Is equal to V by D. What is rho s? What is rho s? Q by A upon epsilon is equal to V by D. So what is Q? So this Q upon A will come down. So I write here Q upon epsilon A is equal to V upon D. एक regular. Q is equal to epsilon A upon D into V. Therefore, this is nothing but C. C is equal to epsilon A by D. This is the formula for capacitance because of two parallel plates. Is it right? So it is that way simple. So I think for today it's enough. Attendance.